कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. विवाह सर्टिफिकेट नकली कागदपत्र आधाराचेर विकच्या आरोपाचेर जिल्ह्याच्या 8 सब रजिस्टर कार्यालयाचेर लोकायुक्ताली धाड. कारवार जिल्ह्याच्या 8 उपनोंदणी अधिकारी कार्यालयाचेर अचानक लोकायुक्त अधिकाऱ्याल्या पंगडान बुधवार 5 नोव्हेंबर 2025 दिसा सकाळी 11 वाजताना जिल्ह्याच्या कारवार, कुमटा, शिरसी, सिद्धापूर, हळयाळ, जोयडा, येल्लापूर आणि भटकळच्या उपनोंदणाधिकारी कार्यालयाचेर एकच वेळा धाड घाल कागदपत्राचे परीक्षण केले. कारवार जिल्हा SP कुमार चंद्रा हेमगे नेतृत्वात घायल्या या धाडी वेळार विवाह नोंदणीक नकली कागदपत्रां वापरून विवाह सर्टिफिकेट दिल्ल्या आरोपाचेर ही चौकशी चल्ला अशें कळ्ळां. गेल्ल्या म्हयन्यांत अंकोला आनी होन्नावर सब रजिस्टर ऑफिसात जाल्ल्या लोकायुक्त धाडी वेळार खुबशे लोपदोश दिसून येयल्यान ही आता जिल्ह्याच्या बाकी 8 कार्यालयाचेर अचानक धाड घायली. विवाह नोंदणीक नावाचेर भ्रष्टाचार जाता म्हण सार्वजनिकांन दिल्ल्या तक्रारीचेर गंभीरपणान विचार करून लोकायुक्त अधिकाऱ्यान या वेळार ही धाड घायला. या बाबतीत विशेष क्रम गेले अशें माध्यमाक माहिती दिला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हटल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. खबर सांगता हरीश नाईक. भटकळात बसात भांगर आणि लाखो रुपये जप्त. कारवार. मुंबईच्या मंगळूरकडे वयच्या खासगी बसीत पोलिसांच्या कारवाईत 32 भांगराची काकणां आणि 50 लाख रुपये जप्त केले. रात्रीच्या तपासणी वेळार पोलिसांन एक सुटकेसांतल्यान 401 ग्राम वजनाचे 32 भांगरा काकणां आणि 50 लाख रुपये रोकड जप्त केली. ही सुटकेस पळयल्यान सादी स्वीट बॉक्सा सारख्या पॅकिंग सारखी दिसताली, पण उघडनंतर भांगरा काकणां आणि रोकड मेळ्ळी. मेळिल्ल्या माहिती प्रमाणे मुंबईत एक अनोळखी व्यक्तीन बस चालकाक ही सुटकेस दिवन मंगळूर बस स्थानकात आमगेले लोक येवन घेवन वयतले अशें म्हणनाका बस चालकान निष्पापपणे बसात ही सुटकेस दवरली. जाल्यार भटकळात पोलीस जाल्या तपासात सगळो प्रकार उघड जालो. सद्याक भटकळ पोलिसान भांगर आणि रोकड दोन्ही ताब्यात घेतले असून या सुटकेसाचो खरो मालक कोण हाचो शोध सुरू आसा. बस चालकाली चौकशी चालू असून या प्रकरणात काळो पैसो किंवा भांगराची तस्करी उरूंक शकता असो संशय व्यक्त जाती आसा.
वाढती चोरी आणि दरोड्याच्या जमान्यात एक बस चालकाकडे इतली व्हड रक्कम आणि भांगरा काकणा आशिल्ली सुटकेस कशी दिली? खरेंच ह्या बस चालकाक काहीच खबर ना की बस चालकच सुटकेसाचो मुख्य वाहतूकदार असा? हाचो तपास पोलीस करते आसात। राज्य भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हिमी, भारतीय जनता पार्टी कर्नाटक प्रदेशाध्यक्ष आणि बेंगळूर दक्षिण मतदारसंघाचे खासदार श्री BY विजयेंद्र हेमका वाढदिवसाचे हार्दिक शुभेच्छा दिलात। तेमी तेमगेल्या कार्यान आणि नेतृत्वान लोकांच्या मनात विशेष स्थान मिळेले आसात आणि कर्नाटकात जनते खातीर प्रामाणिक आणि कार्यक्षम शासन दिते आसात। तेमगेल्या नेतृत्वा सकल भारतीय जनता पार्टी राज्यात आणि प्रगती करून लोकांचे विश्वास संपादन करतलो असो आमकां विश्वास आसा, अशे राज्य भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हिमी सांगले। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598, मोबाईल नंबर 9480789670। पश्चिम घाटात वन्यजीव आणि मनुष्य संघर्षात रान खात्याच्या दुर्लक्षात हत्तीलो जीव संकटात। जोयडा, खानापूर आणि जोयडा तालुक्यात गेले 2 दशकाच्यान सुरू आशिल्लो वन्य प्राणी आणि मनशालो संघर्ष दीस दिसाक गंभीर जातरे गेला। सध्याच 2 हत्ती विद्युत प्रवाहाच्या धक्क्यान मेल्ली दुर्घटना संपूर्ण रान खात्याच्या निष्काळजीचे चिन्ह आसात। हे हत्ती शेतकऱ्याले पीक नाश करून मोठे नुकसान करताले जाल्यार वन खात्याचे अधिकारी बेफिकीर आशिल्ले पळोवन शेतकरी संपूर्ण नाराज आसात। रात्रीन हत्तीचे कळप, डुक्कर, मेरू, गवेरेडे तर दिवसान माकड खेती शेतात घुसून पिकाचे नासधूस करतात। रान खात्याक कळेल तरी प्रत्यक्ष कृती शून्य। नुकसान भरपाईचे फायल वन खात्यात धूळ खातीर पडलात। सीमारेषेचेर चरी मारचे, सौर विद्युत वय बसवची, पाळीव हत्तेकडच्यान जंगली हत्ती पयस धांवडेचे हे काम जाले, पण सगळे प्रयोग शून्य जाले। हो संघर्ष थांबवचे जाल्यार रान खात्यान फक्त अहवाल तयार न करता प्रत्यक्ष कारवाई करची पडतली। हो संघर्ष मानवी अस्तित्वाचो प्रश्न जावन आसा। वन्यजीवाचे संरक्षण आणि शेतकऱ्याचे जीवन दोन्ही सांभाळीत जर आसा तर आता रान खात्यान कृती करू जाय। निवेदन नी जंगली जनावरां गावात येवची बंद करची जबाबदारी रान खात्यान करू जाय, तरच वन्यजीवी आणि मानव संघर्ष थांबतलो असे समस्त शेतकऱ्याले मत आसा। ಯಾಕಂದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಮುಂದೆ ಎಲ್ಲ ಇದು ಮಾಡಕತ್ತಾರಲ್ಲ ಚಲೋ ಕನಾಗಿ ಹೌದೌದು ಸರ್ ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ ಸುಳೇಬೇಕು ಉಂಟದ साईदीप हार्डवेअर कारवार। आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मेळटा। साईदीप हार्डवेअर कारवार। आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल, प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात। जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच फ्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात। सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।